हाय फ्रेंड्स, सध्या आपण शिकत आहोत डेली नीड्स इंग्लिश व्होकॅब्युलरी विथ एक्झाम्पल्स. याचा पाहणार आहोत आज आपण पार्ट 4. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑन, ॲट, फ्रॉम, बाय, बट, सम, मोर या वर्डचा वापर इंग्रजी बोलताना कसा करायचा हे शिकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया ऑन पासून. ऑनचा अर्थ होतो वर. हे एक प्रिपोजिशन आहे ज्याला मराठीमध्ये आपण म्हणतो शब्दयोगी अव्यय. पुस्तके टेबलवर आहेत. The books are on the table. The books are on the table. ऑन द टेबल म्हणजे काय? टेबलवर. निश्चित जागा सांगण्यासाठी या ठिकाणी ऑनचा वापर केलेला आहे. पुढील वाक्य पहा. माझा वाढदिवस सोमवारी आहे. My birthday is on Monday. My birthday is on Monday. ऑन मंडे म्हणजे सोमवारी. निश्चित दिवस सांगण्यासाठी पण ऑनचा वापर केला जातो. चला आता पुढील वर्ड शिकूया. ॲट. ॲटचा अर्थ होतो ला, कडे. हे पण एक प्रिपोजिशनच आहे. याचा वापर कसा करायचा पहा. तो शाळेत होता. He was at school. He was at school. ॲट स्कूल म्हणजे काय? शाळेत. मी शिवाजीनगरला राहतो. I live at Shivaji Nagar. I live at Shivaji Nagar. ॲट शिवाजीनगर म्हणजे काय? शिवाजीनगरला. निश्चित जागा सांगण्यासाठी, निश्चित ठिकाण सांगण्यासाठी अशा पद्धतीने ॲटचा वापर करतात. मी तुला दुपारी भेटेल. I will meet you at noon. I will meet you at noon. एखाद्या विशिष्ट ठिकाणी निश्चित वेळेविषयी बोलताना अशा पद्धतीने ॲट या प्रिपोजिशनचा वापर केला जातो. चला आता पुढील वर्ड शिकूया. फ्रॉम. फ्रॉमचा मराठीमध्ये अर्थ होतो पासून. हे पण एक प्रिपोजिशनच आहे. वाक्य पहा. शर्यतीची सुरुवात मंदिरापासून झाली. The race has started from the temple. The race has started from the temple. शर्यतीची सुरुवात कुठून झाली? मंदिरापासून. फ्रॉम द टेम्पल. पुढील वाक्य पहा. डी अक्षरापासून सुरुवात करा. Start from the letter D. Start from the letter D. ती पुण्याची आहे. She is from Pune. She is from Pune. बाहेरून वास येत आहे. The smell is coming from outside. The smell is coming from outside. एखाद्या बाबीची सुरुवात नेमके कोणत्या ठिकाणावरून झाली किंवा कोठून झाली हे दर्शविण्यासाठी, हे सांगण्यासाठी अशा पद्धतीने फ्रॉमचा वापर करतात. चला आता पुढील वर्ड शिकूया. बाय. बायचा मराठीमध्ये अर्थ तसा होतो कडून. हे पण एक प्रिपोजिशनच आहे. वाक्यामध्ये बायचा वापर शिकूया. हे पत्र माझ्याकडून लिहिले गेले. This letter was written by me. This letter was written by me. बाय मी म्हणजे काय? माझ्याकडून. मी बसने घरी जातो. I go to home by bus. I go to home by bus. विशिष्ट साधनाने प्रवास केल्यानंतर पण अशा पद्धतीने बायचा वापर करतात. बाय बस, बाय ट्रेन. ओके. पुढील वाक्य पहा. आम्ही बसने प्रवास करतो. We travel by bus. We travel by bus. मुख्य दरवाजाजवळ मी बूट काढले. I remove shoes by the main door. I remove shoes by the main door. एखाद्या विशिष्ट ठिकाणी दुसरी एखादी व्यक्ती किंवा वस्तू जर असेल, त्याच्या जवळ असेल तर त्यावेळेस असा वापर करतात. बाय द मेन डोअर म्हणजे मुख्य दरवाजाजवळ. मित्रांनो, अशा पद्धतीने एखाद्या ठिकाणाजवळ, वस्तूजवळ दुसरी वस्तू असेल तर बायचा वापर केला जातो. विशिष्ट साधनांचा वापर सांगण्यासाठी पण बायचा वापर केला जातो किंवा ती कृती कोणाकडून झाली हे सांगण्यासाठी पण बायचा वापर केला जातो. चला आता पुढील वर्ड शिकूया. बट. बटचा अर्थ होतो परंतु. हे एक कंजक्शन आहे ज्याला मराठीमध्ये आपण म्हणतो उभयान्वयी अव्यय. बघा वाक्यातून शिकूया. मला खरेदीसाठी जायचे आहे परंतु मी खूप थकलो आहे. I want to go for shopping, but I am so tired. I want to go for shopping, but I am so tired. या ठिकाणी तुम्हाला दोन वेगवेगळे क्लॉज दिसत आहेत. आय वॉन्ट टू गो फॉर शॉपिंग आणि आय एम सो टायर्ड. दोन विरुद्ध टोकाचे आहेत. एक म्हणतोय की मला शॉपिंगला जायचं आहे, दुसरा क्लॉज म्हणत आहे की मी थकलो आहे. मग अशी दोन असहमत विधानं जोडण्यासाठी बटचा वापर केला जातो. आता पुढील वाक्य पहा. मला भूक लागली आहे परंतु खाण्यासाठी काहीच नाही. I am hungry, but nothing to eat. I am hungry, but nothing to eat. मला तू आवडते परंतु तुझे मित्र आवडत नाहीत. I like
like you, but not your friends. I like you, but not your friends. मला त्याला फोन करायचा आहे, परंतु माझ्याकडे त्याचा फोन नंबर नाही. I want to call him, but I don't have his phone number. I want to call him, but I don't have his phone number. अशा पद्धतीने दोन असहमत गोष्टी जोडण्यासाठी बटचा वापर आपण करतो. चला आता पुढील वर्ड शिकूया. सम. समचा अर्थ होतो थोडे, थोडेसे, काही या अर्थाने आपण समचा वापर करतो. चला वाक्यातून समजून घेऊया समचा वापर. मला थोडी मदत पाहिजे. I need some help. I need some help. सम हेल्प, थोडीशी मदत. तेथे थोडीशी मुले खेळत होती. There were playing some kids. There were playing some kids. थोड्या विद्यार्थ्यांना उशीर झाला होता. Some students were late. Some students were late. मला थोडे पाणी पाहिजे. I want some water. I want some water. अशा पद्धतीने थोडेसे, काही याविषयी बोलण्यासाठी तुम्ही समचा वापर करू शकाल आणि इंग्रजीमध्ये बोलू शकाल. चला आता पुढचा वर्ड बघूया. मोर. मोर म्हणजे काय? जास्त. तुमच्या जवळ आहे त्याच्यापेक्षा जास्त काहीतरी मागायचे असेल तर त्यावेळेस तुम्ही मोरचा वापर करू शकता. आता वाक्यातून समजून घेऊया. मला अजून पैशांची गरज आहे. I need more money. I need more money. मोर मनी, अजून जास्त पैसे. तिला माझ्यापेक्षा जास्त गुण मिळाले. She got more marks than me. She got more marks than me. अशा प्रकारे तुम्ही मोरचा वापर बोलण्यामध्ये करू शकाल. या सर्व वर्डचा दररोज बोलण्यामध्ये नियमितपणे वापर करा, जेणेकरून तुमची इंग्लिश स्पीकिंग कौशल्य चांगलं होऊ शकेल. Friends, if you really like this video, please subscribe our channel, press the bell icon and hit the like button. Give feedback in comment box. Bye bye. Take care.